हॅलो फ्रेंड्स, मी सायली. स्टिचिंग विथ सायली चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण शिकणार आहोत की बोटनेक ब्लाऊजचा पुढचा भाग हा कसा शिवायचा. तर हा बोटनेक आपला अस्तरचा आहे. तर मी तुम्हाला अस्तर आणि ब्लाऊज पीस कसं जॉईन करायचं तिथून तर हुक लूक पट्टीपर्यंत अतिशय सावकाश आणि स्टेप बाय स्टेप सांगणार आहे की ह्या ब्लाऊजचा पुढचा भाग कसा शिवायचा. ठीक आहे, तर यासाठी आपला हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला बोटनेक ब्लाऊज स्टिच करणं अतिशय सोपं जाईल. ओके, चला तर मग आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. ही फ्रंट साइडची कटिंग झालेली आहे. तो बोटनेकचा फ्रंट साइड कसा शिवायचा ते मी तुम्हाला आता सांगते. सर्वात प्रथम आपण हे जॉईन करून घेऊयात अस्तर आणि ब्लाऊज पीस. ओके, तर सेम पद्धत मी जसं सांगते नेहमी हे ओपन करून असं ठेवत जा, म्हणजे ह्या बरोबर दोन साइडच्या होतात. ओके, त्यानंतर हे अस्तरचं पण ओपन करायचं, एक ह्या साइडने आणि एक ह्या साइडने ठेवायचे. हे जॉईन झाल्यानंतर काय करायचं, आता आपल्याला अस्तर आणि आपला ब्लाऊज पीस पूर्ण जॉईन करून घ्यायचा आहे. तर तो कसा, हे बघा या पद्धतीने. ओके, त्यानंतर आपण हा पार्ट सुद्धा सेम अस्तर आणि ब्लाऊज पीस जॉईन करणार आहोत. हे बघा सेम ह्या पद्धतीनेच ओपन करायचं. हे बघा, हे दोन बाजू झाल्या की परत हे मी तुम्हाला पुन्हा पुन्हा यासाठी सांगते की तुमचे दोन्ही पार्ट एकाच साइडचे होऊ नये आणि तुम्हाला परत परत ते ओपन करून तेच शिवावं लागायला नको. कपडा खराब होणार नाही, कन्फ्युजन होणार नाही. आणि मेन म्हणजे आपल्याला जेव्हा एखादी गोष्ट आपली चुकती आणि ती आपल्याला परत ओपन करावं लागते तेव्हा काय होतं, मूड जातं. ओके, त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा. हे बघा सेम परत मी जॉईन करून घेते. हे बघा, हे सगळं जॉईन केल्यानंतर काय करायचं, हा जो एक्स्ट्राचा आपला ब्लाऊज पीसचा कपडा आहे ना तो कटिंग करून घ्यायचा. ओके, हे बघा, हे आपलं एक्स्ट्राचा असर करून कपडा रेडी आहे. ओके, तर हा प्रिन्स कट आहे, बोटनेक याचा बॅक साइड आणि याचा फ्रंट साइड काय आहे, प्रिन्सेस. ओके, तर प्रिन्सेस कसं स्टिच करायचं ते सांगते मी तुम्हाला. हे बघा, हा जो पोर्शन आहे ना तो इथे जॉईन करायचा आहे आपल्याला. तर आपण जेव्हा कटोरी जॉईन करतो तर कटोरी कुठून आपण वरच्या बाजूने खालीपर्यंत जॉईन करतो, पण जेव्हा आपण प्रिन्स कट शिवत असतो तेव्हा आपण सुरुवात कुठून करायची, खालची बाजूपासून करायची वरतीपर्यंत. म्हणजे वरती एक्स्ट्रा झाला की ते वरचं कट करायचं, म्हणजे आपला मुंड्याचा आकार पण वाढतो आणि तो आपल्याला कमी पण पडत नाही.
ओके. पण खालचं चेंज केलं की आपला हा प्रिन्स कटचा शेप चेंज होतो, ब्लाउज व्यवस्थित बसत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा का कधी पण हे दोन पार्ट आहे जे जे आपण जॉईन करतो तो नेहमी खालून सुरुवात करायची, वरपर्यंत जायचं. ओके. हे बघा जॉईन करून घेते, हे बघा या पद्धतीने. ओके. डबल टिप मारायची आहे याला. ओके. हे बघा प्रिन्स कटचा शेप आपला खूप सुंदर आलेला आहे. आलं लक्षात? म्हणून खालून सुरुवात करायची. सेम त्याच पद्धतीने मी या साईडचं पण जॉईन करून घेते. हे बघा आलं लक्षात? आता जो हा एक्स्ट्राचा वरती पार्ट आहे तो आपण डायरेक्ट कटिंग करून घ्यायचा आहे. आणि त्याने काही प्रॉब्लेम होणार नाही, फिटिंगला पण नाही आणि कशालाच नाही. ओके. दोन्ही साईडचं सेम त्याच पद्धतीने कटिंग करून घ्यायचं. आलं लक्षात? आता हे बघा, तर हा आपला प्रिन्स कट आहे, पण त्याला आपण पुढून हुका नाही लावणार आहे. आपला जो बोटनेक आहे मागे आपण जो कटिंग केलेला आहे, पण ते स्टिचिंग बाकी आहे. मी तुम्हाला ते सांगणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण आता सर्वात आधी हे लक्षात राहू द्या की इथे आपल्याला फ्रंटला हुक लावायची नाहीये, त्यामुळे आपण हा जो पार्ट आहे तो जॉईन करून घेणार आहोत. ओके. जिथे हुक वगैरे लावतो ना तिथे. हे बघा जॉईन केल्यानंतर तिथे दाबटीप देऊन टाका. ओके. आलं लक्षात? हे बघा या पद्धतीने आलेला आहे तो. तर या खाली आपल्याला पट्टी जॉईन करायची, तर ती कटिंग करून घेऊयात. हे बघा या पद्धतीने वरून लावून घ्यायची. आणि हे जे जॉईंट पार्ट आहे तो ह्या साईडने म्हणजे बाहेरच्या साईडने काढून घ्यायचा, मध्ये घेऊ नका तो. हा फिटिंगला व्यवस्थित बसत नाही मग. आणि अर्धा इंच तरी मार्जिन सोडून पट्टी जॉईन करा. त्यानंतर याला दाबटीप देऊन टाकायची आहे. इथून आतल्या बाजूने आपण हात शिलाई करून घेणार आहोत. तर आता आपण इथे गळ्याला पट्टी लावून घेऊयात. हे बघा या कटिंग करून घेतलेले आहेत ते जॉईन करूयात. हे बघा गळ्याला ह्या पद्धतीने ती लावून घ्यायची आहे. आता गळ्याला कट्स मारायचे. हे बघा हे गळ्याला कट मारून झालेले आहे. तर ही पट्टी अशी फोल्ड करून त्याला आपण टिप मारूया. ओके. हे बघा अशी दाबटीप जशी देतो ना सेम त्या पद्धतीने. हे बघा बोटनेकचा फ्रंट पार्ट आपला
शिवून झालेला आहे. ओके, प्रिन्सेस कट मी तुम्हाला व्यवस्थित सोप्या पद्धतीने आणि काही जे महत्त्वाचे टिप्स सांगितलेले आहे शिवता ते तुम्ही लक्षात ठेवा आणि तसंच शिवलं तर तुमचं काहीही चुकणार नाही. ओके, एकदम व्यवस्थित तुम्हाला हा प्रिन्स कट बोटनेकचा बसेल. ओके, तर तुम्ही पण हा ब्लाऊज नक्की शिवून बघा. जर शिवता तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. ओके, तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि ज्या वेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ओके, थँक्यू.